पटकन आपल्याला हे काय पसारा घेऊन ठेवला आहे? अगं बर्लीफील्डचे इन्स्टंट प्रोडक्ट्स आहेत. हे तर मी सुद्धा ऑर्डर करते, पण तुला शॉपमध्ये जाऊन परचेस करायची काहीच गरज नाहीये. पण मग कसं करायचं? अगं burlyfield.com म्हणून वेबसाईट आहे, त्यावर जाऊन आपण प्रोडक्ट्स ऑर्डर करू शकतो. ते कसं करायचं मला तर माहितच नाही प्रोसेस. हा मी तुला दाखवते, हे बघ. फर्स्टली ओपन वेबसाईट burlyfield.com. तिथे 3 लाईन्स असतील त्यावर क्लिक करायचं. शॉपवर क्लिक करून कॅटेगरीज दिसतील. जी कॅटेगरी हवी त्यातले प्रोडक्ट सिलेक्ट करायचे. प्रोडक्ट सिलेक्ट झाल्यानंतर गो टू कार्ट. कार्टमध्ये तुम्ही जे पण प्रोडक्ट्स ऍड केलेले असतील ते प्रोडक्ट्स तुम्हाला दिसून येतील. तुमच्याकडे कुपन कोड असेल तर कुपन कोड अप्लाय करायचा. त्यामध्ये मग चेकआउट, मग तुमचे डिटेल्स फिल करायचे. त्यामध्ये नेम, ऍड्रेस, फोन नंबर आणि त्याच्यानंतर कंटिन्यू चेकआउट. ऑर्डर इज डन.